गुलबुआ। धरास आलेला, आज वाचला नाही पाहिजे हा. जोरदार पाऊस कोसळत होता. त्यातच तो जंगलाचा सुमसाम रस्ता. एक तरुण स्वतःचा जीव वाचवण्यासाठी रस्त्याने अनवाणी पायानेच धावत सुटला होता. त्याच्या मागे 5 धिप्पाड माणसं हातात कोयते घेऊन लागली होती. त्यांच्या पाठून अजून एक तरुण धावत येत होता. तोच त्या 5 जणांना समोर धावत असलेल्या तरुणाला मारायला सांगत होता. पकडापकडीचा हा खेळ 20 मिनिटं चालू होता. शेवटी त्या माणसांनी एकदाच त्या तरुणाला पकडलंच. सोडा सोडा, मला जाऊ द्या. घरी माझी आजारी आई एकटीच आहे. मला नका मारू. मी तुमच्या बहिणीच्या आयुष्यातून कायमचा निघून जाईन. मी पुन्हा कधीच तिला भेटणार नाही. हा विचार तू आधीच करायला हवा होतास. अरे समजतोस काय तू स्वतःला? आमच्या पायांची धूळ तू आणि आमच्या कपाळावर बसायला आलास. ही हिंमत तुझी? हेच हात. याच हाताने तू माझ्या बहिणीला जवळ घेतलं होतंस. याचे दोन्ही हात मनगटापासून छाटून टाका. त्या तरुणाचे मनगटापासून दोन्ही हात छाटले गेले. मनगटाच्या शिरा कापल्याने तसाही तो मरणारच होता. पण भाल्याला त्याची दहशत त्या संपूर्ण गावात पसरवायची होती. शेवटी तो गावच्या सरपंचाचा मुलगा होता. यावर जेवढे वार करायचे तेवढे करा, पण लक्षात ठेवा, तो इतक्या सहज मेला नाही पाहिजे. भाल्याच्या इशाऱ्यावरून त्या गुंडांनी तरुणावर सपासप वार केले, पण कोणी त्याच्या हृदयावर, गळ्यावर किंवा डोक्यावर एकही वार केला नव्हता. तो तरुण डोकं ठेचलेल्या सापासारखा जमिनीवर नुसता तडफडत राहिला. त्याच्या शरीराच्या प्रत्येक भागातून गरम तप्त सळ्या घुसवल्यासारख्या त्याला वेदना होत होत्या. तो काही सेकंदातच बेशुद्ध झाला. नाही, अजून हा जिवंत आहे. त्याला शुद्धीत आणा. तो इतक्या सहज मेला नाही पाहिजे. ही घ्या चुन्याची पुडी आणि ठेचा त्याच्या जखमांवर. स्वतःकडची चुन्याची पुडी काढून भाल्याने त्या गुंडांकडे दिली. त्यांनी ती त्याच्या जखमांवरून फिरवली. तसा तो तरुण पुन्हा एकदा शुद्धीत आला. पण त्याच्याकडे आता जास्त वेळ नव्हता आणि हे भाल्या पूर्णपणे जाणून होता. त्याने गुंडांच्या मदतीने त्याला त्याच्या गुडघ्यांवर बसवलं. काय रे, याच डोळ्यांनी तू माझ्या बहिणीकडे पाहत असायचास ना? फोडा याचे दोन्ही डोळे. तू तर आता काहीही केलं तरी वाचू शकत नाहीस, पण तुला मी असा नाही सोडणार. तुला अजून एक शेवटची वेदना मी देणार, पण ही तुझ्यासाठीची सर्वात भयानक वेदना असेल. तुझा शेवट तुझं शिर उडवून मी करणार. ते शिर तुझ्या घराबाहेर मी टांगणार. तुझ्या अंतिम संस्कारासाठी लागणारं बाकीचं तुझं शरीर मात्र मी तुझ्या म्हातारीला कधीच मिळू देणार नाही. विचार कर, जेव्हा तुझी म्हातारी तुझं डोकं घरासमोर लटकताना पाहिल, त्याखाली तुझे हाताचे तुटलेले पंजे पाहिल, तेव्हा कसं वाटेल तिला? असं म्हणत तो विकृत जोरजोरात हसू लागला. त्याने त्याच्या दोन्ही हातात धारदार कोयता पकडला आणि त्याने तो एकदाच त्याच्या मानेवर जोरात मारला. त्या तरुणाचं शिर रस्त्यावर काही अंतर घरंगळत गेलं. याचा धड त्या नदी पलीकडे जंगलात अशा ठिकाणी पुरा की ते कोणालाच कधी सापडणार नाही. त्याच्यासोबतच ही हत्यारे, सगळे कोयतेही पुरून टाका आणि हे त्याचं डोकं आणि हाताचे पंजे हे त्याच्या घरासमोर लटकवा. रस्त्यावर संपूर्ण लाल रंगाचा चिखल झाला होता. रस्त्याच्या मधोमध हाताचे 2 पंजे पडले होते आणि रस्त्याकडेला त्या तरुणाचं शिर पडलं होतं. भाल्याला याची जराही कल्पना नव्हती की त्याने असं करून एका भयंकर सैतानाला जन्माला घातलं होतं. ज्या रात्री हा रक्तरंजित थरार घडला होता, ती अमावस्येची रात्र होती. मानकाप्या. पहाटे जेव्हा त्या तरुणाच्या घरापुढे त्याच्या आईला तिच्या मुलाचं लटकलेलं मुंडकं दिसलं, तेव्हा त्या झटक्याने तिचाही जागीच मृत्यू झाला. त्या गावात भाल्याची इतकी दहशत होती की गावातील एकही माणूस त्या तरुणाच्या आईच्या प्रेताला खांदा द्यायला तयार झाला नाही. 2 दिवस तिचं प्रेत त्यांच्या दारातच पडून होतं. शेवटी भाल्याच्या बापाने, म्हणजेच त्या गावच्या सरपंचानेच काही माणसांच्या मदतीने ते प्रेत तरुणाच्या अवशेषांसोबतच स्मशानात जाण्याचा हुकूम बजावला. अख्ख्या गावाला माहीत होतं त्या तरुणाची हत्या ही भाल्याने केली होती.
पण भाल्याविरोधात तोंड कोण उघडणार होतं? या घटनेच्या 13व्या रात्री नदीपलीकडच्या जंगलात काहीतरी विचित्र घडत होतं. वाऱ्याचा प्रचंड लोट एका ठिकाणी गोल गोल फिरून तिथे एखाद्या वावटळीसारखं निर्माण झालं होतं. तिथली नवीनच सारवलेल्या मातीखालची जमीन अचानकच वरखाली होऊ लागली. जणू जमिनीत पुरलेलं कोणीतरी बाहेर यायला बघत असावं. त्या रात्री गावचा सरपंच हा उशिरा बैलगाडीने येत होता. गार वारा सुटला होता. तो आपल्याच धुंदीत गाणं गुणगुणत होता. तेवढ्यात अचानक त्याची गाडी रस्त्यात मधोमधच थांबली. त्याने बैलगाडी चालकाला विचारलं, काय रे, गाडी अशी मध्येच रस्त्यात का थांबवली? पण तो काही बोलायलाच तयार नव्हता. तो एकटक समोर पाहत बसला. तसा सरपंचाला जरा रागच आला. तो रागारागातच बोलला, काय रे, जीभ झडली की काय तुझी? पण आश्चर्य होतं, सरपंचाचा रागाने भरलेला आवाज ऐकूनही तो अजूनही गप्पच होता. काहीतरी नक्कीच गडबड होती. म्हणून सरपंच गाडीतच उभा राहून समोर काही दिसतंय का ते पाहू लागला. समोर त्याला एक भयानक चित्र दिसलं. रस्त्यात मधोमध एक मानवी आकृती उभी होती. त्याच्या हातात कोयत्यासारखं काहीतरी होतं. तो ते एकमेकांवर घासून आवाज करत होता. पण त्या आकृतीचं डोकं. सरपंच डोळे बारीक करून नीट पाहण्याचा प्रयत्न करू लागला. त्या आकृतीला तर त्याचं डोकंच नव्हतं. ती आकृती हळूहळू पुढे येऊ लागली. तसे बैलगाडीला जुंपलेले बैलही बिथरले. ती आकृती कदाचित एवढा वेळ बैलांमुळेच एका जागी उभी राहिली होती. बैल बिथरल्याचं कळताच ती बैलगाडीच्या दिशेने धावत सुटली. बैलगाडीला टांगलेल्या कंदिलाच्या प्रकाशात आता त्याचं खरं भयानक रूप समोर आलं होतं. काही कळायच्या आतच त्याने त्याच्या हातातील धारदार कोयता त्या बैलगाडी चालकावर फिरवला. पण तो यात थोडक्यात बचावला. या हल्ल्याने प्रचंड घाबरलेला सरपंच कसाबसा बैलगाडीतून उडी टाकून खाली उतरला. तो कंदील हातात घेऊन रस्त्याने धावत सुटला. त्याचा पाठलाग करणारी ती भयानक आत्मा सरपंचापासून काहीच फुटांवर होती. ती आत्मा जणू सरपंचाची सावलीच बनून त्याचा पाठलाग करत होती. या शरीराला तर शिरच नाही, म्हणजे त्याला दिसतही नसावं, ऐकायलाही येत नसावं आणि नाकाअभावी गंधही घेता येत नसावा. याचाच फायदा घेऊन सरपंचाने त्यांचा धावण्याचा रस्ताच बदलला. तो मूळ रस्त्यावरून खाली उतरून जंगलाच्या पायवाटेवर वळला. आश्चर्य म्हणजे तो सैतान देखील सरपंचाच्या पाठून जंगलाच्या पायवाटेवर आला होता. त्याला पाहण्यासाठी सरपंच पाठी वळाला आणि एका झुडपात पाय अडकून खाली पडला. सरपंचाला त्याचं मरण आता जवळ दिसू लागलं होतं. तो पाठीवर पडून होता. त्याचं कंदीलही त्याच्या बाजूलाच पडलं होतं. डोकं नसलेलं ते धूड सरपंचाच्या समोर अगदी काही फुटांवरच उभं होतं. सरपंच त्याचं ते भयानक रूप अगदी स्पष्ट पाहू शकत होता. त्याला डोकं नव्हतं, त्यामुळे डोळेही नव्हते. हा सरपंचाचा समज खोटा ठरला होता. त्या धुडाच्या छातीवर असलेल्या खोल जखमेतून त्याचे डोळे बाहेर आले होते. सरपंचाला मारण्यासाठी जेव्हा त्याने त्याचा हात उगारला तेव्हा त्याच्या बाबतीतील दुसरी भयानक गोष्ट समोर आली. त्याने हातात पकडलेले कोयते हे त्याने मुळात हातात पकडलेले नसून त्याच्या हाताचेच पंजे हे कोयत्याच्या रूपात होते. काही समजायच्या आतच त्याने त्याचे दोन्ही हात सरपंचाच्या गळ्यावरून फिरवले. एका क्षणात सरपंचाचं डोकं धडावेगळं झालं. सरपंचाच्या मृत्यूची बातमी संपूर्ण गावभर पसरली. कोणाची इतकी हिंमत होती भाल्याच्या बापाचा खून करायची, तेही इतक्या निर्घुणपणे? भाल्याचा राग अनावर झाला. त्याने त्याच्या माणसांना कामाला लावलं. तो खुनी इथेच कुठेतरी जंगलात लपलेला असणार. सरपंचाच्या जाण्याचं गावातील कोणालाच दुःख नव्हतं, पण भाल्याच्या भीतीने स्मशानात अख्खा गाव जमा झाला होता. सरपंचाच्या स्मशानात सगळ्या विधी करण्यात आल्या. प्रेताला अग्नी देण्यात आला, तरी भाल्याच्या गुंडांचा काहीच पत्ता नव्हता.
त्याने त्यांना बोलवायला अजून एका माणसाला धाडलं. भाल्या स्मशानातील सगळ्या विधी उरकून रात्री उशिरा घरी आला. आश्चर्य होतं, भाल्याने पाठवलेल्या त्या माणसाचाही काहीच पत्ता नव्हता. ही माणसं गेली कुठे? माझ्या शब्दाला काही मान आहे का नाही? यांनाही यांची जागा दाखवावीच लागणार. आधीच बापाच्या मरणाचं दुःख, त्यात ही माणसं. भाल्या रागाने पेटून उठला होता. त्याने बंदूक उचलली आणि तो तावातावातच त्या रस्त्याने एकटाच निघाला. अरे नाम्या, अरे सदा, कुठे गेले सगळे? मेलेत की काय? माझ्या बापाच्या मरणाच्या दुःखात एका रात्रीचा शोकही करू दिला नाहीत तुम्ही. आहात कुठे? समोर या, नाहीतर एकेकाला पकडून गोळ्याच घालतो मी आता. संपूर्ण रस्ताभर स्मशान शांतता पसरली होती. कोणाची काहीच चाहूल लागत नव्हती. भाल्या एक एक पावलं पुढे टाकत काही अंतर चालत गेला असेल. तोच त्याला त्याच्या माणसाचं शिर धडावेगळं झालेलं प्रेत रस्त्याच्या मधोमध पडलेलं दिसलं. त्याने त्याची नजर समोर दूरपर्यंत फिरवली. कंदिलाच्या उजेडात त्याला काही अंतर सोडून त्याची सगळी माणसं तशाच भयानक अवस्थेत निश्चित पडलेली दिसली. भाल्याला आयुष्यात पहिल्यांदा भीतीची जाणीव झाली. कोण आहे? हिम्मत असेल तर समोर ये माझ्या, असं म्हणत भाल्याने कंदील बाजूच्याच एका झाडाच्या फांदीवर अडकवलं आणि दोन्ही हाताने बंदूक घट्ट पकडून तो चारही दिशेला आळीपाळीने ती फिरवू लागला. तशी अंधारातून एक आकृती हळूहळू बाहेर येऊ लागली. तूच ना तो? तुला काय वाटलं या भाल्याला तू इतक्या सहज मारू शकशील? असं म्हणत भाल्याने बंदुकीचा चाप ओढला. ती गोळी सरळ त्या आकृतीच्या छातीत जाऊन रुतली. आश्चर्य म्हणजे ती आकृती अजूनही तिच्या पायांवर उभी होती. ती चालत अजून 2 पावले पुढे आली. तू असा मरणार नाहीस, तुझ्या डोक्यातच गोळी घालतो, असं म्हणत भाल्या त्याच्या डोक्यावर निशाणा लावू लागला. ती आकृती अंधारातून बाहेर येताच त्या आकृतीला तिचं शिरच नसल्याचं भाल्याच्या लक्षात आलं. तसा भाल्या जीव वाचवायला संपूर्ण ताकदीनिशी धावत सुटला. मानकाप्याही त्याच वेगात भाल्याच्या पाठी धावला. काही मिनिटांतच त्याने भाल्याला गाठलं आणि त्याच्या धारदार कोयत्याच्या हातांनी भाल्याचं शिर धडावेगळं केलं. ती रात्र भाल्याच्या इतक्या वर्षांच्या साम्राज्यावर कायमचा घाला घालणारी ठरली. पण त्या सैतानाचा श्राप हा इथेच थांबला नाही. त्या रस्त्यावर यानंतरही अशाच प्रकारे पुढेही अनेक खून झाले. गावातील कोणी रात्री अपरात्री या रस्त्याने गेलंच तर त्याचा मृत्यू हा अटळ मानला जायचा. तो लोकांची मान कापून शिर धडावेगळं करायचा, म्हणून लोक त्याला मानकाप्या नावाने ओळखू लागले. काही लोक सांगायचे त्याच्या हाताची बोटं ही धारदार कात्रीसारखी कचकच करत फिरतात आणि त्यानेच तो लोकांच्या माना कापतो. तर काही लोक असं म्हणायचे की तो हातात कोयते तलवारी घेऊन फिरतो आणि त्यानेच तो लोकांची मुंडकी उडवतो. गावात मानकाप्याच्या अनेक अफवा फिरू लागल्या, पण खरं काय याचं सत्य कोणालाच माहीत नव्हतं. ज्या कोणी या मानकाप्याला पाहिलं होतं तो माणूस त्याचं वर्णन सांगायला जिवंतच राहिला नव्हता. मग या मानकाप्याच्या हल्ल्यातून कोणीच वाचलं नव्हतं का? याला फक्त एक अपवाद होता, नाम्या. हो, हा तोच नाम्या जो एकेकाळी भाल्याचा गुंड म्हणून त्या गावात दहशत माजवायचं काम करत होता. तो त्याच वेळी मानकाप्याच्या हल्ल्यातून वाचला होता. आपल्या साथीदारांचे होणारे निर्घुण खून त्याने त्याच्या डोळ्यांनी पाहिले होते आणि तो तेव्हाच त्याचा जीव वाचवण्यासाठी त्या गावातून कायमचा दूर गेला होता. पण त्या गावच्या बातम्या, खास करून मानकाप्याचे गावकऱ्यांवरचे हल्ले, तो लोकांकडून मुद्दामून ऐकत होता. आज इतक्या वर्षानंतर वृद्धापकाळाने त्याने अंथरूण धरलं होतं. आयुष्याच्या शेवटच्या क्षणी तरी आपली चूक कोणासमोर तरी कबूल करावी यासाठी त्याने गुरुजींना तिथे बोलावलं होतं. कदाचित त्या रस्त्यावर रात्रीचा लोकांचे जीव घेत फिरणारा मानकाप्या हा नाम्याच्या बदल्यापायीच तिथे भटकत फिरत असावा याची खंत खुद्द नाम्यालाही होती. त्याने गुरुजींना बोलावून त्याच्या सर्व पापांची कबुली दिली. यानंतर काही दिवसांतच नाम्याने त्याचा जीव सोडला. गुरुजींना वाटलं आता मानकाप्याचा बदला पूर्ण झाला असेल. पण दुसऱ्याच दिवशी त्यानं त्या गावातून एक बातमी कळाली. एका महिलेचा शिर उडवून खून करण्यात आला होता.
ही घटना त्याच गावात त्याच रस्त्यावर घडली होती. गुरुजी त्यांच्या शिष्यांसोबत आधी त्या नदी पलीकडच्या जंगलात गेले. ही तीच जागा होती जिथे त्या तरुणाचं धड हत्यारांसकट पुरण्यात आलं होतं. तिथे जास्त वेळ राहणं धोक्याचं होतं. त्या तरुणाचं शरीर बाहेर काढून त्याला अग्नी देऊन मुक्ती द्यावी हाच एक उपाय गुरुजींना त्या क्षणी सुचला. त्यांनी शिष्यांच्या मदतीने तिथली माती खणायला सुरुवात केली. तिथे त्यांना जे दिसलं याचा त्यांनी कधीच विचारही केला नव्हता. तिथे पुरलेलं प्रेत हे गायब होतं. प्रेतासोबत एकूण 5 कोयते पुरले होते. त्यातील 3च तिथे दिसत होते. गुरुजींना त्या क्षणी तिथून निघणंच योग्य वाटलं. गुरुजींच्या काठीमध्ये जगातील कोणत्याही अमानवी शक्तीशी लढण्याची ताकद असली तरी मानकाप्याच्या बाबतीत ती किती यशस्वी ठरेल याचं उत्तर गुरुजींकडेही नव्हतं. कारण या आत्म्यामध्ये प्रतिशोधाची भावना उफाळून वाहत होती. गुरुजींना असं काहीतरी करावं लागणार होतं ज्याने काही काळासाठी का होईना मानकाप्याला विचलित करता येईल. गुरुजींनी तिथल्या गावकऱ्यांची भेट घेतली. त्यांनी त्यांच्याकडून जमेल तेवढी सगळी माहिती गोळा केली. तेव्हा त्यांना असं कळलं की नाम्या हा एकटाच त्या रस्त्यावरून परत जिवंत आला नव्हता. तिथून अजूनही कोणीतरी जिवंत बाहेर निघालं होतं. इतकंच नाही तर तो आजही पुन्हा पुन्हा त्या रस्त्याने जायची हिंमत करू शकत होता. ती होती त्या गावची गुरं आणि त्यांना चरायला नेणारा त्या गावचा गुराखी, ज्याने एकेकाळी त्या सरपंचाची ती बैलगाडी हाकली होती. गुरुजींना हेच तर हवं होतं. गुरुजींनी पूर्ण तयारी केली. त्यांनी शिष्यांना काही आदेश देऊन ठेवले आणि ते एकटेच त्या वाटेने रात्रीच्या वेळी निघाले. दूरपर्यंत फक्त स्मशान शांतता पसरली होती. पण ही साधीसुधी शांतता नव्हती. ही वादळापूर्वीची शांतता होती. गुरुजींनी एका हातात मोठी टॉर्च घेतली होती. रस्त्याने चालत असताना रस्त्याकडेच्या झाडीतून कोणीतरी धावत गेल्याचा त्यांना भास होईल. तसे ते इथे तिथे पाहत. हा खेळ 5-1 मिनिटं तसाच सुरू होता. पण गुरुजी त्या रस्त्यावर खूप पुढे येताच ते भासही अचानक थांबले. अंधारातून शीर नसलेली भयंकर आकृती हळूहळू बाहेर येऊ लागली. ती गुरुजींच्या दिशेने धावत येणार तोच गुरुजींनी त्यांची काठी जमिनीवर एकदा जोरात आपटली. तसा तो हवेत उडवला गेला. इथे गुरुजी एकटे नव्हते. रस्त्याच्या दोन्ही टोकांवरून त्यांचे शिष्य गुरांना घेऊन येत होते. गुरुजींच्या काठीचा आवाज येताच त्यांनी गुरांना हाकायला सुरुवात केली. मानकाप्या स्वतःच्या पायांवर उभा राहिला. तो त्याच्या दोन्ही हातांचे धारदार कोयते एकमेकांवर घासू लागला. तो पुन्हा एकदा गुरुजींवर धावून गेला. त्याचा कोयता गुरुजींना स्पर्श करणार तोच गुरुजींनी त्यांच्या काठीचा एक जोरदार तडाखा त्याला दिला. गुरुजी यावेळी थोडक्यात बचावले होते. त्या सैतानालाही गुरुजींच्या शक्तीचा अंदाज आला होता. यावेळी तो पूर्ण ताकदीने गुरुजींवर धावून येणार तोच त्याला कशाची तरी जाणीव झाली. गुरुजींचे शिष्य वेळेत तिथे पोहोचले होते. सगळी गुरं गुरुजी आणि मानकाप्याभोवती गोळा झाली होती. हीच योग्य वेळ होती. गुरुजींनी त्यांच्या गळ्यातील दैवी माळ काढून ती त्या मानकाप्याच्या कापलेल्या गळ्याभोवती धरली. त्याच्या हाताला चिकटलेले दोन्ही कोयते खळकन जमिनीवर पडले. तो आता निशस्त्र उभा होता. गुरुजींचे शिष्यही एक एक करून पुढे येऊ लागले. ते त्यांच्या मंत्रजापाने मानकाप्याभोवती बंधन घालू लागले. गुरुजींनी मानकाप्याविरोधातील ही लढाई देखील जिंकली होती. पण ही लढाई शंकराच्या नंदी रूपातील बैलांमुळे आणि दत्ताच्या गायींमुळे शक्य होऊ शकली होती. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.